केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवली पाठोपाठ वैभववाडी तालुक्यातील आरोग्य यंत्रणेची अवस्था नाजूक आहे। या विभागात अनेक समस्या आहेत, येथील स्थानिक आमदारांचे याकडे लक्ष नाही असा आरोप युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय। वैभववाडी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिल्यानंतर काय म्हणालेत नाईक, पाहूयात। आज आम्ही वैभववाडी तालुक्यातील मेन जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथे भेट दिलेली आहे आणि ह्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की आम्ही कणकवली उपजिल्हा रुग्णालयामध्ये काही दिवसापूर्वी भेट दिलेली होती आणि त्या ठिकाणी काही गोष्टी नव्हत्या, साधनसामुग्री नव्हती, वैद्यकीय साधनसामुग्री, त्याच्याबद्दल आम्ही आवाज उठवलेला होता आणि त्याच्यानंतर काही प्रमाणात तिथे थोडीशी सुधारणा म्हणजे कर्मचारी दिले गेले असं ते भासवत आहेत, तरी पण जी वैद्यकीय साधनसामुग्री आहे ती दिली गेलेली नाही आहे। त्यामुळे आम्ही असं ठरवलं की युवा सेनेमार्फत, शिवसेनेमार्फत ह्या मतदारसंघातील जे आमदार नितेश राणे यांचा मतदारसंघ आहे आणि जे स्टंटबाज आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन जिथे रुग्णालय आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्यांना भेटी देऊन त्यांच्या काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहे। पहिलीच भेट आमची तुमच्या वैभववाडी ग्रामीण रुग्णालयाला आहे, जी हे रुग्णालय जे शहरामध्ये स्थित आहे आणि शहराच्या लगत आहे आणि वैभववाडी तालुक्यातील पूर्ण रुग्ण जो आहे किंवा गरीब जनता जी आहे ह्या रुग्णालयावरती अवलंबून आहे आणि अशा ठिकाणी आम्ही ज्यावेळी भेट दिली त्यावेळी डॉक्टर कोण होत्या, पाटील मॅडम डॉक्टर होत्या आणि त्यांनी आपल्यासमोरच सगळ्या पवार मॅडम डॉक्टर होत्या आणि त्यांनी आपल्यासमोरच सगळी माहिती दिलेली आहे की रुग्ण कल्याण समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे इथले आमदार आहेत, त्यांनी इथे गेली वर्षभर कुठची बैठक घेतली नाही, त्यांच्याकडनं कुठच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत। त्यामुळे वैभववाडी तालुक्याला ते गृहीत धरून चालले आहेत का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो। आता आम्ही बघितलं तर रुग्णालयामध्ये कडी लावणं म्हणजे संडास बाथरूमला कडी लावण्याची सुद्धा वांदे आहेत, अशा ठिकाणी असे ते बोलत होते आणि इथे अर्थिंग केबल नाही आहे, त्याच्यामुळे ब्लड चेक केलं जात नाही, इथे कर्मचारीची वानवा आहे, कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, सफाई कामगार नाही आहेत, औषधं इथे अपुरी आहेत, औषधं त्यांनी 2-2 महिने मागून सुद्धा इथे साधे तापावरच्या गोळ्या दिल्या जात नाहीत। म्हणजे जे पेशंट, ज्या ठिकाणी पेशंट ॲक्सिडेंटल असतील, तापाचे असतील, आता पुढे साथ येईल, आता पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे पुढच्या साथीचे रोग पुढे येतील, त्यामुळे ह्यांना जे रुग्ण आहेत, गरीब रुग्ण आहेत, त्यांना कसं काय हे उपचार मिळतील हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे। त्यामुळेच आम्ही ह्या रुग्णालयांना भेटी देऊन तुमच्यामार्फत सरकारपर्यंत हा प्रश्न पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे युवा सेनेमार्फत। त्यामुळे ह्या ठिकाणच्या म्हणजे आता आम्ही उंबरड्यात सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत आणि उंबरडे उपजिल्हा आहे का ग्रामीण रुग्णालय आहे आणि ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन त्या समस्या जाणून घेऊन सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत। इथले आमदार नितेश राणे महाराष्ट्रावर बोंबलत फिरत आहेत, शिव्या घालत फिरत आहेत लोकांना, पण ज्या ठिकाणी त्यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी तुम्ही काम करावं, त्या ठिकाणी तुम्ही लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि त्या ठिकाणी तुमच्या ज्या समस्या आहेत लोकांच्या त्या जाणून घेऊन ह्यामध्ये मार्ग काढावा अशी या ठिकाणी आम्ही विनंती करतो त्यांना। आणि ह्या ठिकाणी जर ह्या मार्गी लागल्या नाहीत समस्या तर आमच्या खासदार किंवा आमदारांमार्फत ह्या समस्या मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू। ह्या भूमिका ही महिनाभर आम्ही ह्या परिस्थिती सुधारतो का आम्ही बघू। ह्यानंतर जर ही परिस्थिती आहे जशी राहिली, त्यात सुधारणा नाही झाली तर ह्या ठिकाणी आमच्यामार्फत आंदोलन छेडलं जाईल। ही परिस्थिती ही रुग्णांसंबंधी आहे, त्यामुळे ही परिस्थिती सुधारलीच पाहिजे असं आमचं सर्व शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं आहे आणि युवा सेनेमार्फत आणि शिवसेनेमार्फत ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल। महिन्याभरात ही समस्या सुधारल्या पाहिजेत अशी आम्ही ह्या ठिकाणी सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।